अलर्ट महाराष्ट्र, आता आपल्या घरात असलेलं कफ सिरप देखील आपल्यासाठी धोकादायक किंवा जीवघेणे ठरू शकतं. कारण नुकतेच महाराष्ट्र FDA ने कोल्ड्रिफ नावाचं कफ सिरप बॅच नंबर SR-13 महाराष्ट्रामध्ये तातडीने बंदी आणली आहे. याचं कारण असं की नुकतेच मध्य प्रदेशमध्ये चिंदवाडा गावामध्ये घडलेली घटना, ज्यामध्ये काही लहान मुलांना या कफ सिरपमुळे आपला जीव गमवावा लागला. हे कोल्ड्रिफ औषध तामिळनाडू मधील एका श्रेयसन फार्मा नावाच्या कंपनीकडून तयार करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये डायइथिलीन ग्लायकॉल इन शॉर्ट DEG या नावाचं रसायन आढळण्याची दाट शक्यता आहे. हेच रसायन आधी काही देशांमध्ये लहान मुलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलं होतं. डायइथिलीन ग्लायकॉल हे एक विषारी रसायन आहे, जे आपल्या शरीरामध्ये गेलं तर किडनी फेल्युअर, झटके येणे किंवा मृत्यू देखील घडवून आणू शकतं. त्यामुळे महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासनाने या बॅगचा वापर, विक्री आणि वितरण तत्काळ थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. जर तुमच्याकडे देखील कोल्ड्रिफ नावाचं कफ सिरप घरामध्ये असेल तर लगेचच त्याचा बॅच नंबर तपासा, विशेषतः SR-13. हा बॅच जर असेल तर आपल्या जवळच्या फार्मसी किंवा डॉक्टरांकडून तो तपासून घ्या आणि लहान मुलांना कोणतेही कफ सिरप देताना योग्य डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या. म्हणूनच आपली एक छोटीशी माहिती एक मोठं सुरक्षित पाऊल असू शकते. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचा एक शेअर म्हणजेच एखाद्या कुटुंबाचं रक्षण असू शकते. अशाच आरोग्याशी निगडीत महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.